नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लॉज ऑफ मोशन याच्यामध्ये युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचा अभ्यास करणार आहोत. तर याच्यामध्ये काय म्हटलं, पहिल्यांदा आपल्याला ऑब्झर्व द टिप ऑफ अ सेकंड हँड ऑफ अ क्लॉक, व्हॉट यू कॅन से अबाउट इट्स वेलोसिटी अँड स्पीड. घड्याळीचा सेकंद काट्याचा जर टिप तुम्ही बघितला तर तुम्हाला त्याच्या वेलॉसिटीबाबत आणि स्पीडबाबत काय लक्षात येते. द स्पीड ऑफ द टिप ऑफ अ क्लॉक इज कॉन्स्टंट. त्याची जी स्पीड आहे ती कॉन्स्टंट असणार आहे. बट द डिरेक्शन ऑफ इट्स डिस्प्लेसमेंट अँड देअरफॉर इट्स वेलॉसिटी इज कॉन्स्टंटली चेंजिंग. परंतु त्याची डिरेक्शन जी आहे ती कॉन्स्टंटली चेंज होते. ॲज द टिप इज मुव्हिंग अलॉंग अ सर्क्युलर पाथ, इट्स मोशन इज कॉल्ड युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आणि ती टिप सर्क्युलर पाथमध्ये फिरत असते म्हणून त्याला आपण युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणतो. आणि याचे काही एक्झाम्पल्स आपल्याला पुढे दिलेले आहेत. तिथं एक ट्राय आउट अँड थिंक अबाउट इट याच्यामध्ये सांगितलं आहे. ड्रॉ अ रेक्टँग्युलर पाथ ॲज शोन इन फिगर. यापूर्वी मी तुम्हाला अशा पद्धतीची माहिती दिलेली होती. इथं जर बघितलात तर पहिल्यांदा आपण इथं स्क्वेअर काढलेला आहे आणि स्क्वेअरमध्ये डायरेक्शन अशी दाखवलेली आहे. म्हणजे त्याला 4 साईड्स आहेत, म्हणजे 4 वेळेस डिरेक्शन चेंज होते. त्याच्यानंतर प्लेस द टिप ऑफ युअर पेन्सिल ऑन द मिडल ऑफ एनी साईड ऑफ द स्क्वेअर पाथ अँड ट्रेस द पाथ. ट्रेस करा म्हटलं तर किती वेळेस डिरेक्शन चेंज करावे लागते आपल्याला. त्याच्यानंतर दुसरा काय घेतला आपण इथं, नाव रिपीट ॲक्शन फॉर अ पेंटॅगोनल. पेंटॅगॉनसाठी हीच ॲक्शन करा म्हटलं आहे. 5 साईड 5 वेळेस डिरेक्शन चेंज. त्याच्यानंतर हेक्झॅगोनलसाठी हीच कृती करा. इथं किती वेळेस डिरेक्शन चेंज करावं लागते. असं करत करत ऑक्टॅगोनल आणि तुम्ही त्याच्या साईड्स वाढवत जा. इफ यू इन्क्रीज द नंबर ऑफ साईड्स ऑफ द पॉलिगॉन अँड मेक इट इनफायनाईट, हाऊ मेनी टाइम्स विल यू हॅव टू चेंज द डिरेक्शन, व्हॉट विल बी द शेप ऑफ द पाथ. आणि जर इन्फायनाईट टाईम आपण असं चेंज करत राहिलो तर त्याचं शेप ऑफ पाथ काय होईल. दिस शोज दॅट ॲज वी इन्क्रीज द नंबर ऑफ साईड्स वी हॅव टू कीप चेंजिंग डिरेक्शन मोर अँड मोर टाइम्स. And when we increase the number of sides to infinity, the polygon becomes a circle. आणि तो सर्कल होईल. आणि अशा पद्धतीनं म्हणून when an object is moving with a constant speed along a circular path, the change in velocity is only due to the change in direction. Hence it is accelerated motion. When an object moves with a constant speed along a circular path, the motion is called uniform circular motion. Example त्याचे काय दिले, द मोशन ऑफ अ स्टोन इन अ स्लिंग ऑर दॅट ऑफ एनी पॉइंट ऑफ ऑन बायसिकल व्हील वेन दे आर इन अ युनिफॉर्म मोशन. अशा पद्धतीने आपल्याला ते युनिफॉर्म मोशन दिसून येते. इकडे एक आपल्याला चौकट दाखवली. याच्यामध्ये काय दाखवलं आहे, इफ ॲन ऑब्जेक्ट मुव्हिंग अलॉंग अ सर्क्युलर पाथ ऑफ रेडियस आर. त्या ऑब्जेक्टचं त्या सर्क्युलर पाथचं रेडियस आर आहे. टेक्स टाईम टू टी टू कम बॅक टू इट्स स्टार्टिंग पोझिशन. आणि तिला टी एवढा वेळ लागतो. तर तेव्हा काय होते, आपला जो फॉर्म्युला तयार होतो, स्पीड इज इक्वल टू तेवढं सगळं जे अंतर आहे, स्पीड इज इक्वल टू सर्क्युम्फरन्स अपॉन टाईम. आता इथं आपण रेडियस आर मानलेला आहे, सर्क्युलर पाथ आहे म्हणून सर्क्युम्फरन्स काय होईल, 2πr. म्हणून व्ही इज इक्वल टू 2πr अपॉन टी असा फॉर्म्युला आपल्याला मिळतो. त्यानंतर इथं एक एक्झाम्पल आपल्याला दिलं आहे, डिटरमाइन द डिरेक्शन ऑफ वेलॉसिटी इन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. त्यासाठी एक ॲक्टिव्हिटी दिली, टेक अ सर्क्युलर डिस्क. एक सर्क्युलर डिस्क घ्या, पुट अ 5 रुपी कॉईन ॲट अ पॉईंट अलॉंग इट्स एज. त्याच्यावर 5 रुपयाचा कॉईन त्याच्या एका साईडवर ठेवा. मूव इट, मेक इट मूव अराउंड इट्स ॲक्सिस बाय पुटिंग अ पिन थ्रू इट. आणि त्या डिस्कला काय करा, खालून अशी पिन द्या की ती त्या पिनवर अशी डिस्क ही फिरली पाहिजे. वेन द डिस्क इज मूव्ड ॲट अ हायर स्पीड, द कॉईन विल बी थ्रोन ऑफ ॲज शोन इन फिगर. आणि अशा पद्धतीने इथं कॉईन आपल्याला साईडला पडलेला दिसून येतो. आणि यावेळेस त्याची डिरेक्शन बघा. नोट द डिरेक्शन विच इट इज शोन ऑफ थ्रोन ऑफ. रिपीट द ॲक्शन प्लेसिंग द कॉईन at a different points along the edge of the circle and observe the direction in which the coin thrown off. आणि प्रत्येक वेळी त्याची डिरेक्शन काय असेल
हे तुम्ही ऑब्झर्व करा असं सांगितलेलं आहे. द कॉइन विल बी थ्रोन ऑफ इन द डिरेक्शन ऑफ द टँजंट विच इज परपेंडिक्युलर द रेडियस ऑफ द डिस्क. आपण ते सर्कलमध्ये बघितलेलं आहे मॅथमध्ये की टँजंट जी आहे ती परपेंडिक्युलर असते त्याच्या रेडियसला, अशा पद्धतीनं. लक्षात आलं का? तर या ठिकाणी सुद्धा जे आहे आपल्याला काय दिसेल, टँजन्शियल पोझिशनमध्ये तो कॉइन आपल्याला पडलेला दिसेल. दस द डिरेक्शन इन विच it gets thrown off depends on its position at the moment of getting thrown off. It means that the coin moves along a circular path. The direction of its motion is changed at every point. आणि त्याची प्रत्येक ठिकाणी ती पॉईंटमध्ये डिरेक्शन बदलते. काही सॉल्ड एक्झाम्पल्स दिलेत. त्यानंतर आपल्याला न्यूटन्स लॉज ऑफ मोशन चा अभ्यास करायचा. त्यासाठी आपल्याला इथं काही प्रश्न विचारलेत. व्हॉट कुड बी द रिझन फॉर द फॉलोइंग. या खालील जे काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत किंवा प्रश्न विचारले त्याचे काही रिझन आहेत. अ स्टॅटिक ऑब्जेक्ट डज नॉट मूव्ह विदाउट द ॲप्लिकेशन ऑफ अ फोर्स. एखादा स्थिर वस्तू आहे, तिला आपण कुठलाही फोर्स दिला नाही तर ती जशाच तशी राहते, तिच्यामध्ये कुठलीही मुवमेंट आपल्याला दिसून येत नाही. का? The force which is sufficient to lift a book from a table is not sufficient to lift the table. टेबलवर एखादी पुस्तक ठेवलेली आहे, बुक ठेवलेली आहे, तिला उचलण्यासाठी आपण जे फोर्स लावणार आहोत त्याच्यानं ती पुस्तक उचलल्या जाईल. पण तो तेवढ्याच फोर्सनं टेबल उचलल्या जाणार नाही जेवढा आपण बुकला लावलेला आहे. त्याच्यानंतर तिसरं आहे, फ्रुट्स ऑन अ ट्री फॉल डाऊन वेन इट्स ब्रँचेस आर शेकन. आणि जेव्हा झाडावरचा एखादा आंबा पिकतो आणि त्याचा देठ हे होतो आणि त्या ब्रँचपासून तो खाली पडतो. अन इलेक्ट्रिक फॅन कीप्स ऑन रोटेटिंग ऑफ फॉर सम टाईम इवन आफ्टर इट इज स्विच्ड ऑफ. आणि घरामध्ये जो आपला इलेक्ट्रिक फॅन आहे त्याला आपण बटन ऑफ केल्यानंतर सुद्धा काही वेळ तो फॅन फिरत राहतो. याचं कारण काय असेल? इफ वी लुक फॉर रिझन्स फॉर the above, we realize that objects have some inertia. आणि हे सगळे जर आपण चारही जर स्टेटमेंट बघितल्या तर याच्यावरून आपल्या काय लक्षात येते रिझन एक महत्त्वाचं, की वी रिअलाइज दॅट ऑब्जेक्ट हॅव सम इनर्शिया. ऑब्जेक्टला काहीतरी सम इनर्शिया म्हणजे मराठीमधून त्याला आपण जडत्व असं म्हणतो. त्याच्या ठिकाणी जडत्वाचा गुणधर्म आहे, इनर्शियाची प्रॉपर्टी आहे प्रत्येक ऑब्जेक्टच्या ठिकाणी. वी हॅव लर्न दॅट इनर्शिया इज रिलेटेड टू द मास ऑफ द ऑब्जेक्ट. आणि हा जो इनर्शिया आहे तो मास ऑफ द ऑब्जेक्टशी रिलेटेड आहे. त्याचं जेवढं मास आहे त्यावर त्याचा इनर्शिया, हायर द मास हायर इज द इनर्शिया. न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन डिस्क्राइब दिस व्हेरी प्रॉपर्टी अँड देअरफॉर ऑल्सो कॉल्ड द लॉ ऑफ इनर्शिया. आणि न्यूटनच्या फर्स्ट लॉमध्ये ही प्रॉपर्टी डिस्क्राईब केली जाते आणि त्याला आपण त्या फर्स्ट लॉला लॉ ऑफ इनर्शिया असं सुद्धा म्हणतो. आता तो काय आहे फर्स्ट लॉ आपण बघू. न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. आता इथे एक अजून आपल्याला ॲक्टिव्हिटी दिली, फिल अ ग्लास विथ सँड. एक ग्लास घ्या, काचेचा वगैरे घेतला तर चांगलं, म्हणजे सँड आपल्याला मधून दिसेल. ते सँडनं भरा, म्हणजे वाळूने भरा. कीप अ पीस ऑफ अ कार्डबोर्ड ऑन इट. आणि त्याच्यावर एक कार्डबोर्ड ठेवा. कीप अ 5 रुपी कॉइन ऑन द कार्डबोर्ड. नाव स्ट्राईक द कार्डबोर्ड अँड कार्डबोर्ड हार्ड युजिंग युअर फिंगर्स. ऑब्झर्व व्हॉट हॅपन्स. त्या ग्लासमध्ये वाळू आहे, त्याच्यावर एक कार्डबोर्ड ठेवला, त्याच्यावर एक कॉइन ठेवला आहे आणि हळूच त्या कार्डबोर्डला टिचकी दिली. अशी काय होईल? काय होईल इथं लक्षात येते का? तर या ठिकाणी असं दिसून येईल की तो कार्डबोर्ड तिथून हळूच टिचकी दिल्यानंतर बाजूला जातो, परंतु जे कॉइन आहे ते ग्लासामध्ये पडते. ॲक्च्युअली कॉईनसुद्धा बाजूला जाऊन पडायला पाहिजे होतं, बरोबर आहे, परंतु का गेलं नाही? इट हॅज सम इनर्शिया. आणि त्याच्यामुळं तो त्या इनर्शियामुळं तिथंच राहण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे तो ग्लासात पडतो. बॅलन्स्ड अँड अनबॅलन्स्ड फोर्सेस. आता फोर्सचे दोन मुख्य प्रकार कोणते आहेत? बॅलन्स्ड आणि अनबॅलन्स्ड फोर्स. हे आपण मागच्या स्टँडर्डमध्ये स्टडी केलेला आहे. यू मस्ट हॅव प्लेड टग ऑफ वॉर. टग ऑफ वॉरचं एक एक्झाम्पल आपण मागच्या मला वाटते 7वी 8वीमध्ये कधीतरी एक्झाम्पल बघितलं आहे. सो लॉंग ॲज द फोर्सेस अप्लाइड बाय बोथ द साइड्स आर इक्वल.
इकडून काही लोक त्याला ओढत आहेत, इकडून काही लोक ओढत आहेत, आणि ज्यांची इक्वल संख्या असेल आणि इक्वल फोर्स असेल त्याला आपण काय म्हणतो, बॅलन्स्ड असं म्हणतो. दॅट इज बॅलन्स द सेंटर ऑफ द रोप इज स्टॅटिक इन अ स्पाइट ऑफ द अप्लाइड फोर्सेस. ऑन द अदर हँड when the applied forces become unequal, जेव्हा इकडचा फोर्स जास्त होईल आणि इकडचा फोर्स कमी होईल तेव्हा ते इकडच्या साईडला ओढलं जाईल. जेव्हा इकडचा फोर्स जास्त होईल तेव्हा ते इकडच्या साईडला ओढले जाईल, आणि याला आपण काय म्हणू, अनइक्वल फोर्सेस असं म्हणू. दॅट इज अनबॅलन्स्ड फोर्स. अ नेट फोर्स गेट्स अप्लाइड इन द डिरेक्शन ऑफ द ग्रेटर फोर्स अँड द सेंटर ऑफ द रोप शिफ्ट्स इन दॅट डिरेक्शन. आणि त्या डिरेक्शनमध्ये ते होते. आता याच्यावरून आपल्याला स्टेटमेंट अशी तयार करता येते. An object continues to remain at a rest. An object continues to remain at a rest or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force acts on it. म्हणजे एखादा ऑब्जेक्ट जो आहे तो स्थिर असेल किंवा एखाद्या युनिफॉर्म मोशनमध्ये, तो एका स्ट्रेट लाईनमध्ये जर मोशनमध्ये असेल तर तो तसाच राहण्याचा प्रयत्न करतो जोपर्यंत त्याच्यावर आपण अनबॅलन्स्ड फोर्स ॲक्ट करत नाही. अँड ऑब्जेक्ट कंटिन्यूज टू रिमेन ॲट अ रेस्ट ऑर इन अ स्टेट ऑफ अ युनिफॉर्म मोशन अलॉंग अ स्ट्रेट लाईन अनलेस अँड अनटिल एक्सटर्नल अनबॅलन्स्ड फोर्स ॲक्ट्स ऑन इट. दिस इज फर्स्ट लॉ ऑफ न्यूटन. When an object is at rest or in a uniform motion along a straight line, it does not mean that no force is acting on it. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, when a object रेस्टमध्ये आहे तेव्हा त्याच्यावर कुठलाच फोर्स ॲक्ट होत नाही असं नाही. म्हणजे कुठलाच फोर्स नाही का त्याच्यावर रेस्टमध्ये आहे तर त्याच्यावर अनेक फोर्सेस ॲक्ट करत असतात. ॲक्च्युअली देअर आर नंबर ऑफ फोर्सेस ॲक्टिंग ऑन इट बट दे कॅन्सल each other so that the net force is 0. परंतु ते एकमेकांना कॅन्सल करत असतात, त्यामुळे तो नेट फोर्स 0 होतो. म्हणजे इक्वल अँड अपोजिट फोर्सेस त्याच्यावर ॲक्ट करत असतात. इकडून जेवढा फोर्स ॲक्ट करतो तिकडून तेवढाच फोर्स ॲक्ट करतो. इक्वल अँड अपोजिट फोर्सेस जेव्हा ॲक्ट होतात एखाद्या वस्तूवर तेव्हा तिथं ते एकमेकांना कॅन्सल करतात आणि तिथं आपल्याला 0 फोर्स दिसून येतो. न्यूटन्स फर्स्ट लॉ एक्सप्लेन्स द फेनॉमेनन ऑफ इनर्शिया. दॅट इज द inability of an object to change its state of motion on its own. आणि न्यूटन्स फर्स्ट लॉ काय करतो, हा फेनॉमेनन ऑफ इनर्शिया एक्सप्लेन करतो आपल्याला. एक्सप्लेन करतोय म्हणजे काय करतो, दॅट इज प्रत्येक ऑब्जेक्टची काय, इनॲबिलिटी ऑफ अन ऑब्जेक्ट टू चेंज इट्स स्टेट ऑफ मोशन ऑन इट्स ओन. तो स्वतःची पोझिशन बदलत नाही, ती त्याची इनॲबिलिटी आहे, अकार्यक्षमता आहे. It also explains the unbalanced forces which cause a change in the state of an object at a rest or in a uniform motion. All instances of inertia are examples of Newton's first law of motion. म्हणून इनर्शियाचे जे सगळे एक्स्टन्सेस आहेत ते फर्स्ट लॉ ऑफ मोशनचे एक्झाम्पल्स आहेत. त्याच्यानंतर न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन. फर्स्ट लॉ झाला, आता सेकंड लॉ. त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला काही इथं प्रश्न दिलेले आहेत. आस्क युअर फ्रेंड टू ड्रॉप 1 प्लॅस्टिक अँड 1 रबर बॉल फ्रॉम द सेम हाईट. म्हणजे तुमच्या मित्राला सांगा की एक प्लॅस्टिकचा बॉल घे आणि रबरी बॉल घे आणि सेम हाईटवरून ड्रॉप कर. यू कॅच द बॉल. विच बॉल वॉज इझियर टू कॅच अँड व्हाय. आणि ते बॉल तुम्हाला कॅच करायचे आहेत आणि कुठला बॉल कॅच करण्यामध्ये इझी जाईल. याच्यावरून काय लक्षात येते, प्लॅस्टिकचा बॉल थोडासा जड असेल, रबरी बॉल हलका असेल आणि रबर बॉल थोडा जड असेल. म्हणजे दोघांचा मास वेगवेगळा असणार आहे. सेकंड इथं आपल्याला ॲक्टिव्हिटी सांगितली. आस्क युअर फ्रेंड टू थ्रो अ बॉल टुवर्ड्स यू ॲट अ स्लो स्पीड. आणि काय करा, तुमच्या मित्राला सांगा की एक बॉल स्लो स्पीडमध्ये फेक आणि त्याला कॅच करा. आणि परत त्याला सांगा की सेम बॉल ॲट अ हाय स्पीड टुवर्ड्स, आणि तोच बॉल हाय स्पीडमध्ये टाका. ट्राय टू कॅच इट. विच बॉल कुड यू कॅच इझियर. व्हाय. तर त्याचं कारण, जेव्हा स्पीडमध्ये आलेला आहे तो पकडल्यानंतर आपल्याला थोडासा त्रास होईल किंवा तो आपल्या हातावर लागल्यासारखा वाटेल जास्त जोरात, आणि जो स्लो आहे तो लागणार नाही. म्हणजे व्हेलॉसिटी इथं बदलणार आहे. याच्यावरून काय लक्षात येते आपल्याला, द इफेक्ट ऑफ वन ऑब्जेक्ट
Striking another object depends both on mass of the former object and its velocity. त्याचा मास आणि व्हेलॉसिटी याच्यावरून त्याचं स्ट्रायकिंग ठरत असते. दिस मीन्स दॅट इफेक्ट ऑफ द फोर्स डिपेंड्स ऑन अ प्रॉपर्टी रिलेटेड टू बोथ मास अँड व्हेलॉसिटी. दोन्ही मास आणि व्हेलॉसिटीवर ते इफेक्ट ठरत असते. दिस प्रॉपर्टी वॉज टर्म्ड ॲज मोमेंटम बाय न्यूटन. आणि ह्या प्रॉपर्टीला न्यूटननं मोमेंटम असं नाव दिलेलं आहे. आता मोमेंटम काय आहे? तर मोमेंटम म्हणजे मोमेंटम इज द प्रॉडक्ट ऑफ मास अँड व्हेलॉसिटी ऑफ अन ऑब्जेक्ट. मोमेंटम म्हणजे काय? प्रॉडक्ट ऑफ मास अँड व्हेलॉसिटी ऑफ अन ऑब्जेक्ट. दॅट इज आपल्याला फॉर्म्युला तयार करता येतो तो P इज इक्वल टू M इंटू व्ही. दॅट इज P इज इक्वल टू MV. मोमेंटम इज अ वेक्टर क्वांटिटी. आणि मोमेंटम ही वेक्टर क्वांटिटी आहे कारण त्याच्यात मासही आहे व्हेलॉसिटी आहे. आता मोमेंटमची इथं डेफिनेशन काय केलेली आहे? द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज प्रोपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स and the change of momentum occurs in the direction of the force. The rate of change of momentum is proportional. Rate of change of momentum कसा आहे? कुणाशी proportional आहे? To the applied force. Rate of change of momentum is proportional to the applied force and the change of momentum occurs in the direction of the force. आणि change of momentum direction of force मध्ये occurs होतो. Suppose an object of mass m has an initial velocity u. When a force F is applied in the direction of its velocity for time t, its velocity becomes v. The initial moment of the object काय होईल? mu. m mass, u initial velocity. And final momentum काय होईल? After time t, mv. v इथं फायनल व्हेलॉसिटी केला. रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम म्हणजे काय? चेंज इन मोमेंटम अपॉन टाईम. म्हणजे फायनल आणि इनिशियलमधलं काय बदल आहे तो. म्हणून इथं आपल्याला काय करावं? रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज इक्वल टू MV मायनस MU अपॉन टी. त्याच्यामधला M आपण कॉमन काढला तर इन ब्रॅकेट काय राहते? V मायनस U अपॉन टी. आणि बट V मायनस U अपॉन टी इज इक्वल टू A. दॅट इज ॲक्सेलरेशन. ती जर आपण इथं व्हॅल्यू ठेवली तर आपल्याला रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम बरोबर काय मिळते? MA मिळते. According to Newton's second law of motion, the rate of change of momentum is proportional to the applied force. आणि आपल्या न्यूटन्स सेकंड लॉ मध्ये काय सांगितलेलं आहे की रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम कुणाला प्रोपोर्शनल आहे? प्रोपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स. आणि आपला रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम किती आला? MA आलेला आहे. दॅट मीन्स आपण काय घेऊ शकतो? MA इज डिरेक्टली प्रोपोर्शनल टू F. दॅट इज F इज इक्वल टू KMA. इथं K काय आहे? K इज अ कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनॅलिटी अँड इट्स व्हॅल्यू इज 1. त्याची व्हॅल्यू जर 1 असेल तर F इज इक्वल टू आपल्याला काय मिळतो? MA मा. F इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन. कन्सिडर टू ऑब्जेक्ट्स हॅव्हिंग डिफरंट मासेस विच आर इनिशियली ॲट रेस्ट. आता काय करा म्हटलं की दोन मासेस घ्या, दोन ऑब्जेक्ट घ्या, डिफरंट मासेस आहेत आणि इनिशियली रेस्ट आहेत. द इनिशियल मोमेंट ऑफ बोथ इज 0. त्याचं इनिशियल मोमेंटम काय असेल? मोमेंटम म्हणजे प्रॉडक्ट ऑफ मास अँड व्हेलॉसिटी हे 0 असणार आहे. सपोज अ फोर्स F acts for a time t on both objects. The lighter object starts moving faster. Lighter object काय होईल? फास्ट मूव्ह करेल than the heavier object. However, from the above formula, we know that the rate of change of momentum, that is F in both objects, is same and the total change in their momentum will also be same. That is Ft. Thus, if the same force is applied on different objects, the change in momentum is also same. तर अशा पद्धतीनं आपण आजच्या तासाला बघितलं सेकंड लॉ, फर्स्ट लॉ आणि युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. पुढच्या तासाला आपण पुढचा भाग पाहूया.